कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा। मारू नका म्हणून सांगा मॅडम। खेड तालुक्यातील आपेडे फाटा येथे शुक्रवारी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास गोवा मुंबई मार्गावर एसटी बस आणि मारुती कारची टक्कर झाली। यानंतर कार चालकानं आणि त्याच्या साथीदारांनी एसटी बस चालकाला शिवीगाळ करत मारहाण केली। या प्रकरणी खेड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय। पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी आकाश विठ्ठल चौरे, एसटी डेपो रेस्टरूम गोळीबार मैदान खेड हे शुक्रवारी सकाळी आंबेजोगाई आगारची बस घेऊन खेड बसस्थानकामधून प्रवासी भरून माणगावच्या दिशेने निघालेले होते। भरणे नाका मार्गे मुंबई गोवा महामार्गावर आपेडे फाटा येथे आले असता त्यांच्या पुढील 2 नंबरच्या लेनवर महाडच्या दिशेने जाणारी मारुती कार क्रमांक आहे MH06 CP 6006 चा चालक रोहन राजेश टेमकर यांना अचानकपणे पुढे आलेल्या ट्रकला ओव्हरटेक केलं आणि तो बसच्या लेनमध्ये घुसला। यामुळे फिर्यादी चौरे यांच्या ताब्यातील एसटी बसची धडक कारच्या मागील बाजूच्या इंडिकेटरला लागली आणि तो इंडिकेटर फुटला। या गोष्टीचा राग आल्यानं कार चालक रोहन राजेश टेमकर आणि त्याच्यासोबत असलेले मितेश राजेश टेमकर आणि दर्शन जयवंत मयेकर तिघेही राहणार पोयनाड तालुका अलिबाग यांनी फिर्यादी चौरे यांना कर्तव्यावर असताना शिवीगाळ आणि बेदम मारहाण केली। मारू नका म्हणून सांगा मॅडम। काय असेल ते खर्च त्याचं ते नुकसान करता येईल, ते उतरल ते काही होईल, पण ऐका मारू नका म्हणून सांगा। येतील ना मग कोणतरी येतील ना, डेपोतले येतील ना। म्हणजे मी ऑन ड्युटी डॉक्टर आहे। तुम्ही टाइम वेस्ट करता आमचा। आहेत सगळं खरं आहे तुमचं, पण तुम्ही मारता कशाला सांगा त्यांना मारू नका म्हणून। ते उतरत नाही तर मग काय म्हणणार? इतकेच नव्हे तर त्यांनी चौरे यांना हाताचे ठोसे आणि थापडांनी डोक्यावर आणि दोन्ही गालांवर, मानेवर आणि हातावर मारहाण केली। आरोपींनी फिर्यादी यांना जबरदस्तीने अडथळा निर्माण केला असंही फिर्यादीमध्ये नमूद करण्यात आलं। या घटनेनंतर फिर्यादी आकाश चौरे यांनी खेड पोलीस ठाण्यामध्ये धाव घेऊन आरोपींविरोधात तक्रार दाखल केली। पोलिसांनी आरोपी रोहन राजेश टेमकर, मितेश राजेश टेमकर आणि दर्शन जयवंत मयेकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे। पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करतायत। तेजस बोरगरे, कोकण कट्टा न्यूज, खेड, रत्नागिरी।